नमस्कार, मी वैशाली पाल। मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी। कल्याण पूर्व शिवसेना प्रभाग क्रमांक 16 गणेशवाडी लक्ष्मीबाग जरीमरी नगर तर्फे शासकीय दाखल्यांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढील ॲडमिशनसाठी आवश्यक असणारे दाखले मिळणे सोपे जावे ह्या उद्देशाने शिवसेनेतर्फे शासकीय दाखल्यांच्या शिबिराचे आयोजन केले होते। सदर शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। कल्याणपूर्व मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये शिबिराचे आयोजन करण्यात आले। या शिबिरात डोमेसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला काढून देण्यात आले। शासकीय दाखले लवकरात लवकर मिळत नाही, तहसील कार्यालयात अनेक चक्रा माराव्या लागतात, यामध्ये नागरिकांचा पैसा व वेळही खर्च होतो। हे लक्षात घेता शिवसेनेतर्फे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। शिबिर यशस्वीतेसाठी सहसंपर्क प्रमुख शरद पाटील, नगरसेवक निलेश शिंदे, उपशहर संघटक कृष्णा साळुंखे, उपशहर संघटक हेमंत चौधरी, उपविभाग प्रमुख अरुण निंबाळकर, युवती जिल्हा समन्वयक तेजस्वी पाटील, CEO रेखा पाटील, शाखा संघटक न्यायनील मॅडम, शाखा संघटक शीतल म्हात्रे, उपविभाग प्रमुख दत्ता आहेरे, शाखा प्रमुख कल्याण धुमाळ आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवसैनिकांचे मोलाचे सहकार्य लाभले। TV रिपोर्टर तन्मय भोसले, मीडिया प्लस। जून रोजी मॉडेल स्कूल इथे शिवसेनेमार्फत कल्याणपूर्व शहरमार्फत शासकीय दाखले शिबिर ठेवण्यात आले होते। त्याचा मेन मुद्दा म्हणजे आत्ताच 12वीचा निकाल लागलेला आहे आणि काही दिवसात 10वीचा सुद्धा निकाल लागेल। प्रत्येक म्हणजे उत्पन्नाचा दाखला असो किंवा डोमेसाईल असो, या गोष्टींसाठी नेहमी कल्याण बेस्टला जायची गरज आहे। पण सोयीसुविधानुसार सगळे अरेंज करून आज कल्याण ईस्टमध्ये कालपासून ह्या शिबिरला प्रचंड प्रतिसाद खूप चांगला भेटतो आहे। तर नागरिकांची पायपीट होऊ नये म्हणून हे शिबिर आयोजित करण्यात आलं। यात ज्येष्ठ नागरिक, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला आणि डोमेसाईल ह्या गोष्टींचं आयोजन करण्यात आलं आहे। नगरसेवक निलेश शिंदे, शरद पाटील सहसंपर्क प्रमुख, विशाल पावसे आणि सर्व शिवसेनेच्या महिला आघाडी। या होत्या आजच्या ताज्या घडामोडी। अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।